मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण अँटी टायटल डायलॉग बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तशा प्रकारे टायटल्स क्रिएट करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जेणेकरून आपण जे स्टेप सांगेल ते तुम्ही फॉलो करून अगदी सोप्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे टायटल्स बनवू शकाल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून मटेरियल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. तेथे पण आपण आहे ना, जस्ट नावला व्हिडिओ अपलोड केला की तेथे पण आपण मटेरियल सोडत राहतो. आणि मित्रांनो, टेलिग्राम चॅनेलची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं असेल तर त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला फॉलो करायचं असले तरी करू शकता. आणि मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. अरे जो भी बनेंगे अपने दम पे बनेंगे, किसी का सहारा नहीं लेंगे. मुझ पे नजर रखना मेरी जान, माँ कसम नजारा बदल देंगे. मित्रांनो, तर तुम्ही आपले डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, हे ते आपले ना जे पण आपण मटेरियल वापरतो डाउनलोड लिंक तुम्हाला इथे मिळून जातील. आणि मित्रांनो, ते प्रीसेट लिंक असतात तुम्हाला. आणि जर मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर तुम्ही इथे बघू शकाल. टेलिग्राम चॅनलची पण लिंक आहे. आणि जर तुम्हाला इंस्टाला मला फॉलो करायचं असेल तर इथे पण लिंक आहे. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, तर आपण टायटल्स क्रिएट करण्यासाठी मित्रांनो इथे तुम्हाला अलाइट मोशन प्रीसेट लिंक दिसत आहे. तर मित्रांनो, ते बीट मार्क प्रीसेट लिंक आहे, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या ब्राउझरमध्ये ओपन होईल. तर मित्रांनो, माझ्याकडे काही म्हणजे नेट नाही, त्याच्यामुळे मी ना इथून डायरेक्ट बॅक करतो आणि ना आपण अलाइट मोशनमध्ये डायरेक्ट म्हणजे तुम्ही त्या लिंकवर ओपन केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या अलाइट मोशनमध्ये लिंक ती ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला कशी दाखवतो तो प्रोजेक्ट असेल तो. तर मित्रांनो, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आल्यानंतर आपला प्रोजेक्ट इनपुट करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, ते काय नाही करायचं, फक्त तुम्हाला डायलॉग पण आधी आपण ॲड करून दिलेत. आणि येथे ना तुम्हाला सर्व सॉन्ग पण दिलं आहे आणि ते आपले बीट मार्क पण दिलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला अलाइट मोशनमध्ये ना एक प्रीसेट लिंक चालत नसेल, एक्सएमएल फाईलची पण लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, प्रीसेट लिंक तुम्ही इनपुट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. तर मित्रांनो, काय नाही करायचं, आपल्या पुढे यायचं आहे ते शेवटला जेथून आपले PNG संपत आहे तेथे आल्यानंतर मित्रांनो ह्या प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तुम्हाला इथून फोटो घ्यायचा आहे तुमच्या स्वतःचा. तर मित्रांनो, तुम्हाला एक दाखवण्यासाठी आपण एक डेमोसाठी फोटो घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकाल की हा फोटो घेतला मी. आणि फोटो घेतल्यानंतर मित्रांनो हा 3 डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला नीट नाही फोटो बसला तर तो नीट बसवण्यासाठी आपल्या मूव अँड ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथून खाली आणायचं अशा प्रकारे. आणि इथून सेट करायचे आणि 3 नंबरच्या ऑप्शनला तुम्ही मोठा पण करू शकता जर तुमचा फोटो लहान असेल तर. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे केल्यानंतर आपल्या शेवटला यायचं आहे, त्या फोटोवर क्लिक करायचे, ह्या ऑप्शनवर जाऊन अशा प्रकारे सेट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकाल की अशा प्रकारे आपला फोटो सेट झालेला आहे. सेट झाल्यानंतर मित्रांनो परत प्लस चिन्हावर क्लिक करायचे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून मित्रांनो तुम्हाला एक इथे ब्लॅक बॉर्डर मिळेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फर्स्ट लिंक. तर तेथून जाऊन ती ब्लॅक बॉर्डर ॲड करायची अशा प्रकारे. परत वन टाईमच्या ऑप्शनमध्ये जायचे आणि 3 नंबरच्या ऑप्शनला जाऊन अशा प्रकारे मोठं करायचं. आणि हे पहिल्या ऑप्शनला जाऊन म्हणजे थोडं अशा प्रकारे खाली आणायचं हे ब्लॅक. तर मित्रांनो, ब्लॅक बॉर्डर आपल्या शेवटला येऊन परत अशा प्रकारे सेट करायची, जेवढा फोटो आहे आपला तेवढा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ब्लॅक बॉर्डर सेट केल्यानंतर परत आपल्या फोटोच्या तिथे यायचं आणि परत प्लस चिन्हावर क्लिक करायचे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तेथून तुम्हाला आहे ना एक PNG देईल मी, इमोजी PNG, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो, मी ते ॲड करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे इमोजी PNG आहे. त्यानंतर ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथून खाली यायचं, अशा प्रकारे खाली आणायचं, म्हणजे तर खाली आणायचं आहे. आणि झूमच्या ऑप्शनला जाऊन हे थोडं लहान करायचं मित्रांनो, लय पण मोठं नाही करायचं. आणि परत वरच्या ऑप्शनला येऊन अशा प्रकारे सेट करायचं, म्हणजे ते अशा प्रकारे सेट करायचं जसं मी केलं आहे. शेवटला यायचं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आत्ता जे म्हणजे PNG ॲड केलं इमोजी PNG, त्याच्यावर अशा प्रकारे सेट करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो, हे ते PNG दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं. ते इफेक्टमध्ये जाऊन मित्रांनो हा शेवटचा एक इफेक्ट आहे, तो त्याच्यात जायचं मित्रांनो. ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं, ते कॉपी इफेक्ट आहे, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो इथून बॅक करायचं. आणि जो पण आपण आता इथे इमोजी त्याच्यावर क्लिक करायचं आहे, ते इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे इमोजीला इफेक्ट येऊन जाईल. तर मित्रांनो, हेच झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आता, इथून बॅक करायचे म्हणजे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले ओपन करायची. तर मित्रांनो, ते तुम्ही बघू शकाल की ते सेक इफेक्ट प्रीसेट लिंक लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे, तुमची डायरेक्ट लिंक तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट होऊन जाईल. तर मित्रांनो, ती इनपुट करून घेतल्यानंतर परत आपल्या अलाइट मोशनमध्ये यायचं आहे. आणि मित्रांनो, इथून जो पण तुम्ही प्रोजेक्ट घेतला आहे तिथून बॅक करायचं आहे
आणि जे तुम्ही आता सेक इफेक्ट लिंक प्रिसेट इम्पोर्ट करून घेतली ती ओपन करायची मित्रांनो. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर मित्रांनो काय करायचे, त्या फोटोवर क्लिक करायचे, ते इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे आणि जो पण आत्ता आपण प्रोजेक्ट घेतला आहे त्याच्यात जायचं मित्रांनो. गेल्यानंतर मित्रांनो ह्या फोटोवर क्लिक करायचे, ते इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. त्यानंतर मित्रांनो इथून अशा प्रकारे आपल्या फोटोला इफेक्ट येऊन जाईल. तर मित्रांनो हेच झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा यायचं आहे आणि ह्या प्लसच्या नावावर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तुम्हाला इथून एक इफेक्ट मिळेल आपल्या डेकोरेशन बॉक्समध्ये, तर तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, ते फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ब्लँडिंगमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि जेथून आपला व्हिडिओ संपत आहे तेथून हा इफेक्ट कट करून टाकायचा अशा प्रकारे त्या इफेक्टवर क्लिक करून. तर मित्रांनो अशा प्रकारे झाल्यानंतर आपला हा व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, आपल्या सेटिंगच्याकडे ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ते व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून ते एक्सपोर्ट बटन दिसते त्याच्यावर एकदा टच करायचं आहे. टच केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे येईल. त्यानंतर मित्रांनो ही रेषा आपली ती संपूर्ण गेल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्हचं ऑप्शन येईल, तेथून तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करू शकाल. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारची घंटी पण दाबायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोरसक बाय बाय. जय महाराष्ट्र. थँक्स फॉर वॉचिंग.